पूर्व संध्या पर सीपी ऑफिस में रंगारंग कार्यक्रम आयोजित किए गए। स्वतंत्रता के अमृत महोत्सव के तहत हर घर तिरंगा ये कार्यक्रम आयोजित किया गया था, जिसमें बड़ी संख्या में छात्र छात्राओं की उपस्थिति देखी गई। शहर के पुलिस आयुक्तालय कार्यालय में आजादी के 75वीं अमृत महोत्सव के तहत विविध रंगारंग कार्यक्रमों का आयोजन किया गया था। आइए देखते हैं इन कार्यक्रमों की खूबसूरत झलकियां। को आता या मोहिमाबद्दल आणखी काही जे विशेष एक आहे, महिलांची सुरक्षाचे विषयावर जे मागचे वर्ष 2021 आणि 22 मध्ये जे कोणी विक्टिम्स होते रेपचे किंवा मॉलेस्टेशनचे, त्यांचे घरी पुलिस महिला पुलिस अधिकारी भेट देतील आणि त्यांना प्रत्यक्ष परत काही त्रास किंवा अडीअडचणी आहे का आणि त्यांना मनोधैर्य योजनामध्ये लाभ भेटला का आणि नाही भेटला तर त्याचे काय कारण होते त्याचे शोध करण्यासाठी ही पण एक मोहीम आजपासून सुरू करण्यात येत आहे। तसेच NDPS मध्ये ड्रग पेडलिंग आणि ड्रग कन्झम्पशन आणि अवैध दारू या विषयावर पण आम्ही मोहीम सुरू करत आहे। वाहतुकीच्या दृष्टिकोनातून ही खरी गोष्ट आहे की आता बारिशचे मौसम मध्ये विशेष करून शहरात कंजेशन वाढलेली आहे आणि वेगवेगळे हॉटस्पॉट्स बनलेले आहे याचे आमचे लक्षात आलेली आहे। याचे असे प्रकारचे सर्व स्पॉट्सचे मॅपिंग वाहतूक विभाग आणि लोकल पोलीस स्टेशन द्वारा करण्यात आलेली आहे आणि चार हेड्समध्ये जसे पॉटहोल्स म्हणून होणारे ट्रॅफिक कंजेशन किंवा वॉटर लॉगिंग म्हणून होणारे ट्रॅफिक कंजेशन किंवा जंक्शन डिझाईन मध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे होणारे ट्रॅफिक कंडिशन किंवा जिथे डेव्हलपमेंट वर्क चालू आहे आणि जिथे तिथे रस्ता बंद आहे आणि तिथे होणारे कंडिशन सर्व एरियाचे मॅपिंग करण्यात आलेली आहे आणि आजपासून वाहतूक विभागासोबत स्थानिक पोलीस तिथे बंदोबस्त लावून तिथे जे पीक व्हल्नरेबल आवर्स आहेत त्याचे नियोजन करण्यासाठी आम्ही मोहीम सुरू करत आहे। ही पूर्ण एरिया COC मध्ये कंट्रोल अँड कमांड सेंटर मध्ये मॅपिंग करून स्क्रीनवर ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून कंट्रोल रूमला पण इमिजिएटली समजेल की कुठे कसा अशा प्रकारचे जॅम होत आहे आणि करेक्टिव स्टेप्स घेणे आहे। गौरतलब रहे कि इस बार संपूर्ण देश की तरह ही नागपुर में भी स्वतंत्रता के 75 वर्ष पूर्ण होने के उपलक्ष में हर घर तिरंगा ये कार्यक्रम आयोजित किया गया है, जिसमें नागरिकों का बढ़ चढ़ कर सहभाग देखने को मिल रहा है, जो वाकई में अपने आप में एक गौरवशाली बात है। NBC न्यूज के लिए कैमरा पर्सन अखिलेश भरद्वाज के साथ रूपा मंडित की रिपोर्ट।